महायुतीचं सरकार आता सत्तेतून पायावतार होईल आणि आम्ही एक सक्षम आणि स्थिर सरकार महाराष्ट्रात देऊ असा विश्वास काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी राज्यात अनेक ठिकाणी सभा झाल्या राज्यातली जनता महायुतीला कंटाळली असून महाविकास आघाडीला भरघोसमतांनी जनता निवडून देईल असं खरगे म्हणाले उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्या खड़गे निषेध किया तो महाराष्ट्र आघाड़ी महाविकास आघाड़ी सत्ता में आने वाली है और जो महायुक्ति आघाड़ी जो है वो जाने वाली है हमने बहुत से एरियाज में महाराष्ट्र में भी घूमा विदर्भ खास करके मराठवाड़ा विदर्भ वेस्टर्न महाराष्ट्र बॉम्बे ये सब एरिया में मैं कहाँ भी गया हूँ वहाँ का अच्छा रिस्पॉन्स है लोगों का और दो दो घंटे तीन तीन घंटे बैठकर सुनने के लिए भी तैयार हैं और इस सरकार से बहुत बेजार भी हो गए हैं इसीलिए ये एक हमको बहुत बड़ा एक फीडबैक आ रहा है कि ये यहाँ पर गठबंधन की सरकार आएगी त्याआधी त्यांची सांगली इथं प्रचारसभा झाली सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजारऐवजी सात हजार रुपये दिले जातील असं आश्वासन खरगे यांनी दिलं जनतेचे प्रश्न सोडवण्यात अपयश आल्यानं भाजपाची सत्ता अडचणीत आली असं सांगून खरगे यांनी शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अग्रक्रमाने सोडवले पाहिजेत असं म्हटलं